आज मी वेरल्याप्रमाणेच बारीक असलेला एक मासा कोकणातील तो म्हणजे काळुंद्र ह्याची आमटी दाखवणार आहे। हा मासा बारीक असला तरी काटेरी आहे आणि त्यामुळे तो अत्यंत रुचकर आहे। याची आपण आमटी करणार आहोत म्हणजे फिश करी दाखवणार आहे काळुंद्र या माशाची। काळुंद्राची आमटी बनवण्यासाठी मी साहित्य घेतले 6 मध्यम आकाराची काळुंद्र, 1 वाटी खोबरं, 1 कांदा, हा मीडियम साईजचा कांदा आहे, तो मी अर्धा फोडणीसाठी वापरणार आहे। हा फोडणीसाठी कांदा, त्याच्या बाजूला थोडंसं आलं किसून घेतलेलं आहे, फोडणीसाठीच मी हे वापरणार आहे। तसेच अर्धा त्यातला कांदा हा वाटपात आपण घालणार आहोत। त्यानंतर आपल्याला लागणार आहे वाटपासाठी धणे, साधारण 2 छोटे चमचे आपण धणे घेतलेले आहेत। त्यानंतर लाल तिखट, हे काश्मीरी लाल तिखट आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर, त्यामुळे आमटीला छान असा कलर येतो। त्यानंतर चिंच, तेल, चवीप्रमाणे हळद, मीठ आणि पाणी, आणि वरून गार्निशिंगसाठी आपण कोथिंबीर पण घेतलेली आहे। चला कृती बघूया। काळुंद्र हा गोड्या पाण्यातील मासा आहे, त्याला खवळं खूप असतात, त्यामुळे त्याचा कुठलाही पदार्थ बनवण्याआधी म्हणजे करी किंवा भाजण्याआधी त्याची खवळं व्यवस्थित साफ करून घ्यावी लागतात। त्यानंतर स्वच्छ धुवून त्याला तिखट, मीठ आणि हळद लावावी लागते। इथे लाल तिखट वापरले आहे। साधारण 1 चमचा, छोटा चमचा लाल मिरची पावडर लावून घेतलेली आहे, पाव चमचा हळद आणि पाव चमचा मीठ असं लावून आपण हे ठेवून दिलेले होते। 5 ते 6 तुकडे म्हणजे 5 ते 6 छोटे मासे आहेत, ते लावून आपण ठेवून दिलेले आहेत आधीच। आता आपण वाटप करूया आमटीसाठी लागणारं। त्यासाठी वाटपासाठी लागणारं साहित्य बघा। आता वाटपासाठी मिक्सरमध्ये खोबरं घेते, 1 मोठी वाटी साधारण खोबरं आहे, पाहू शकता। इथे आता मिक्सरमध्ये वाटपासाठी लागणारा जो अर्धा कांदा आपण ठेवून दिलेला होता, बारीक चिरून मी ठेवलेला, तो घातलेला आहे। त्यानंतर 2 चमचे धणे, ही काश्मीरी लाल मिरची पावडर 3 छोटे चमचे, पाव चमचा हळद, चिंच आणि पाणी। वाटपाचं मिश्रण आपण सगळं घेतलेलं आहे। आता हे बारीक वाटून घ्यायचं। इथे एक पॅन हाय फ्लेमवर गरम करून ठेवून त्यात तेल घातलेलं आहे। 2 लहान चमचे तेल गरम झाल्यावर आपण त्यात फोडणीसाठी ठेवलेला कांदा बारीक चिरलेला आणि आलं हे घालून ते परतणार आहोत। साधारण 30 सेकंद परतून घ्यायचे। गॅसचा फ्लेम इथे हाय ठेवलेला आहे। आता कांद्यावर आपण मासे परतून घेणार आहोत। हे फिश जे मॅरिनेट करून ठेवले होते ते आता व्यवस्थित कांद्यावर परतून घ्यायचे। फिश परतून घेतल्यावर आता ह्यात आपण जे मगाशी वाटप करून घेतलेलं ते घालणार आहोत। साधारण एक असा पेला भरून आपल्याला त्यात पाणी घालायचं आहे। आमटी जेवढी पातळ असेल, पातळ हवी असेल त्याप्रमाणे आपण पाणी वाढवू किंवा कमी करू शकता। मासे आपण आता ह्या वाटपात हाय फ्लेमवर शिजू द्यायचे व्यवस्थित। इथे आपण लहान 2 चमचे मीठ घालणार आहोत। फिशना आपण आधीच मीठ लावून घेतलेलं, त्यामुळे इथे आपण फक्त वाटपाला जेवढं मीठ लागेल तेवढं म्हणजे साधारण लहान 2 चमचे भरून मीठ घातलेलं आहे। आणि आता मी हे शिजत ठेवणार आहे, एक उकळी येईपर्यंत शिजवायचं आहे।
इथे आमटीला मस्त अशी उकळी आलेली आहे आणि वास तर काय सुटला आहे. सुंदर वास येतो या आमटीचा, कारण ते जे काळुंद्र हा जो मासा आहे त्याला एक वेगळीच अशी चव असते आणि त्यामुळे त्याची करी पण एवढी रुचकर लागते. आता आपण गार्निशिंगसाठी कोथिंबीर घालणार आहोत.